बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. श्री एकमुखी दत्त मंदिर आणि वासुदेवानंद सरस्वती मंदिर सपनीसवाडा सावंतवाडी इथं 5 जानेवारीला श्री टेंबेस्वामी प्रस्थान दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री दत्तपूजा, अभिषेक, एकादशमी, टेंबेस्वामी मंदिर येथील पादुकांवर अभिषेक पूजा, महाआरती, महाप्रसाद, नामस्मरण, आरती. सायंकाळी टेंबेस्वामी महाराज पालखी सोहळा पार पडला. रात्री श्री हनुमान भजन मंडळ सालेवाडा यांचं सुश्राव्य भजन पार पडलं. सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.